नमस्कार, मी आरती. तुम्हा सर्व प्रेक्षकांचे माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे ओल्या नारळाच्या वड्या. त्याच्यासाठी साहित्य फार कमी लागते. ओले नारळ आपण 2 घेतले आहे, किसून घेतले आहे किसणीने. साखर घेतली आहे 1.5 वाटी आणि 1 वाटी दुधावरची साय काढलेली आहे, ती साय घेतली आहे 1 वाटी आणि 2-3 चम्मच तूप लागतं. चला तर आता आपण सुरुवात करूया वड्या बनवायला. पॅन घेतला आहे, शक्यतो नॉनस्टिक पॅन घ्या कारण तळाला लवकर चिपकणार नाही. त्यामध्ये तूप घालायचं. घट्ट तूप असेल तर 2च चम्मच घाला आणि वितळलेलं असेल तर 3 चम्मच घाला. छान वितळलं की त्याच्यात नारळाचा किस टाकायचा. किस केलेला आहे नारळाचा. दोन नारळाचा किस घेतला आहे आपण. याला जास्त वेळ परतावं लागत नाही. थोडं गरम झालं की यामध्ये साखर आणि दुधाची साय घालणार आहे. एक 2 मिनिटच परतायचं याला. आणि आता आपण साखर घालणार आहे. 1.5 वाटी साखर घेतली आहे. साखर घालून थोडं परतलं की मग दुधाची साय घालायची. साखरेला पाणी सुटलं की गॅस कमी करून घ्यायचा आणि कमी जाळावरच याला परतायचं. आता आपण याच्यात दुधाची साय घालणार आहे. 1 वाटी दुधाची साय घेतली आहे. दुधाची साय नसेल तर आपण 1 वाटी दूध घातलं तरी चालेल किंवा खवा घातला तरी चालेल. मी दुधाची साय वापरते. हे असंच परतत राहायचं कमी जाळावर. याला शिजायला थोडा वेळ लागतो. 8 ते 10 मिनिट पूर्ण होतपर्यंत 8 ते 10 मिनिट लागतात. झालेलं आहे आता. हे छान पूर्णपणे याचं पाणी आटलेलं आहे, मोकळं आलेलं आहे. हे आता गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण आता आपण
ताट घेतला एक, त्याला तूप लावलं आहे, तूप छान पसरवून घेतलं हातानेच ताटाला आणि आता हे मिश्रण आपण ताटात पसरवून घेणार आहे. हे छान पसरवून घ्यायचं. आता पसरवून याला आपण थंड करायचं. 5-10 मिनिटानंतर आपण वड्याचा आकार द्यायचा, याला वड्याचे काप करायचे आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच वड्या काढायच्या. हे मिश्रण असंच थंड होऊ द्यायचं 10 मिनिट. ताटात टाकल्यानंतर आपण चम्मचच्या साहाय्याने याला छान असं प्लेन करून घ्यायचं, जेणेकरून वडी छान पडेल. आणि याला थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतरच याच्या वड्या पडायच्या. पूर्ण गार व्हायला 2-3 तास लागतातच. आता हे ताटात टाकलेलं 8-10 मिनिट झाले आहे. थोडं थंड झालं आहे. आता आकार देऊन ठेवू आपण वड्यांचा. आणि आकार दिल्यानंतर याला थंड झाल्यानंतरच वड्या ताटातून काढायच्या, छान निघतात. आता वड्याचा आकार पाडून झाला आहे. हे असंच आता 2 तास ठेवायचं, म्हणजे थंडगार होऊन जाईल आणि वड्या छान निघेल आपल्या. याला 2 तास असंच ठेवायचं. 2 तास झालेले आहे. आता वड्या पूर्ण थंड्या झाल्या आहे. आता याला आपण काढून घेऊ. बघा छान मस्त बनल्या आहे वड्या. वडी पण छान पडली आहे, मऊ अशी नरम अशी वडी झालेली आहे. खायला पण छान झाली असेल. तुम्ही पण एकदा ट्राय करून पहा आणि मला कळवा कमेंट्सद्वारे कशी झाली आहे ते. अशाच चांगल्या चांगल्या रेसिपीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करा.